औरंगजेब बादशाह वाईट राजा नव्हता, त्यांचा इतिहास चुकीचा दाखवला जातोय अशी मुक्ताफळ समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी उधळली. अनेक लोकांची नावं औरंगजेब आहेत. 36 जिल्ह्यात 3 नावं उस्मानाबाद, अहमदनगर, औरंगाबाद अशी मुस्लिम आहेत. या 3 जिल्ह्यांची नावं बदलल्यानं कुणाला नोकरी मिळणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. तर सपाचे नेते अबू आझमींनी आज मुक्ताफळ उधळलेत. औरंगजेब वाईट राजा नव्हता, मात्र इतिहास चुकीच्या पद्धतीनं दाखवण्यात आला असं त्यांनी म्हटलंय. मैं समझता हूँ कोई भी हिंदू नाराज, औरंगजेब बादशाह कोई खराब बादशाह नहीं थे. औरंगजेब बादशाह की अगर सही हिस्ट्री दिखाई जाएगी, मैं समझता हूँ कोई भी हिंदू नाराज नहीं होगा. ये जो है गलत हिस्ट्री दिखाई जा रही है. हम पुनियानी के पास जाइए आप और उनसे पूछिए कि औरंगजेब के बारे में ज़रा आप बताइए. वो मुस्लिम नहीं है, लेकिन उनके पास हज़ारों ऐसी मिसालें हैं कि औरंगजेब एक सही सच्चे इंसान थे, सच्चे मुसलमान थे, जिन्होंने कभी हिंदू मुसलमान की आपस में लड़ाई नहीं किया. बादशाह नहीं थे औरंगजेब बादशाह की अगर सही हिस्ट्री दिखाई जाएगी, मैं समझता हूँ कोई भी हिंदू नाराज नहीं होगा. ये जो है गलत हिस्ट्री दिखाई जा रही है. हम पुनियानी के पास जाइए आप और उनसे पूछिए कि औरंगजेब के बारे में ज़रा आप बताइए. वो मुस्लिम नहीं है, लेकिन उनके पास हज़ारों ऐसी मिसालें हैं कि औरंगजेब एक सही सच्चे इंसान थे, सच्चे मुसलमान थे, जिन्होंने कभी हिंदू मुसलमान की आपस में लड़ाई नहीं किया. तर अशा पद्धतीनं अबू आझमींनी वक्तव्य केले. याच सगळ्या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेऊयात. सेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत आहेत. खैरेजी, अबू आझमींनी म्हटलेलं आहे की औरंगजेब वाईट राजा नव्हता, इतिहास मात्र चुकीच्या पद्धतीनं सांगण्यात आला. आणि त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दाही उपस्थित केलाय, जिल्ह्यांची नावं बदलली तर लोकांना नोकरी मिळणार आहे का? आता ज्या म्हणजे युपीमधनं आपले मित्र महाराष्ट्रात आले, युपीमध्ये कितीतरी नावं बदलले गेले, कितीतरी नावं बदलले गेले. आणि हेच नाही तर आता अबू आझमी जे आमचे मित्र आहेत जुने, ते मुद्दाम त्या ठिकाणी MIM मुस्लिमांचे मतं घेतील म्हणून त्या ठिकाणी अबू आझमी सुद्धा त्या ठिकाणी औरंगजेबाचं निमित्त काढून त्या ठिकाणी मतं घेण्याचा प्रयत्न करतात समाजवादी पार्टी. आता हे सगळं मतांच्या राजकारणात चाललं. पण त्या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगतो की माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या शहराचं नाव संभाजीनगर ठेवण्यात आलं आणि नंतर उद्धव साहेबांच्या सरकारने सुद्धा ते मान्य केलं आणि आता यांनी एक ऍडिशन करून छत्रपती संभाजीनगर ठेवलंय. कोणाचाच विरोध नाही आहे आणि म्हणून मी इम्तियाज जलीलनी सुद्धा सांगितलं होतं, खासदार इम्तियाज जलीलनी, की इथे त्या ठिकाणी तसं औरंगजेबाबद्दल काही इतकं प्रेम या शहरामध्ये कोणाला मुसलमाना नाही आहे असं बोलून गेले ते. पण सांगायचा मुद्दा असा आहे की हे इंटरच आपतच चाललंय आणि कशाला ते औरंगजेबाला पद उरकून काढायचं, त्याची संमती पाहणं काहीच नसती इथे. आमची इथंच संमती आहे आमच्या इथं काहीतरी किती इतिहास मोठा, हा इतिहास इतका मोठा आहे की म्हणजे वारकरी संप्रदायाला सुद्धा साफ करून टाका, खतम कर दोन सबको और ऐसा. परंतु संभाजी महाराजांनी त्यावेळेस पूर्णपणे वारकरी संप्रदाय म्हणजे ही ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आणि ही पुण्यातून निघते जगद्गुरु तुकाराम महाराज. अशा पद्धतीनं अबू आझमींचं वक्तव्य आहे. तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. पण या सगळ्यातून नामांतरातून नोकऱ्या मिळतील का असाही प्रश्न यावेळी अबू आझमींनी उपस्थित केला. एक अहमदनगर, एक उस्मानाबाद, एक औरंगाबाद, 36-37 जिलों में अगर 3 नाम ऐसे हैं जो इससे मुस्लिम नाम नजर आता है, उनको इन 3 नाम को हटाने से अगर महाराष्ट्र की जनता को नौकरी मिल जाती है, यहाँ किसानों का आत्महत्या रुक जाती है, डेवलपमेंट हो जाता है, तो मैं तालियां बजाकर स्वागत करूंगा.